तर आज आपण कुरकुरीत बांगडा फ्राय कसा बनवायचा ते पाहणार आहे। वेगवेगळ्या फीच्या आपण रेसिपी केलेले आहेत, सर्वांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईन, ते व्हिडिओ सुद्धा माझे नक्की बघा। मग कुरकुरीत बांगडा फ्राय कसा बनवायचा त्यासाठी हा व्हिडिओ लास्ट पर्यंत पाहत राहा। मग वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करूया। बांगडा फ्राय बनवण्यासाठी इथे मी 5 ते 6 बांगडे घेतलेले आहेत आणि एकदम फ्रेश बांगडे आहेत, स्वच्छ एकदम साफ केलेले आहेत आणि 3 ते 4 वेळा धुवून घेतलेले आहेत आणि सुरीने वरून असे चिरा दिलेले आहेत, जेणेकरून जो काही मसाला आपण लावणार आहे तो आतपर्यंत असा गेला पाहिजे। आता पहिला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे। तर मॅरिनेट करण्यासाठी इथे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा आला आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, पाव चमचा लाल तिखट आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे। तिखट तुम्ही तुमच्या घरी असेल ते वापरू शकता। आता हे जे लिंबू आहे हे आपल्या मच्छीवर आपण टाकून घ्यायचं, म्हणजे थोडंसं आंबट पण छान अशी चव लागते। दोन्ही साईडने आपण लावून घ्यायचं आहे लिंबू आणि हाताने चोळून घ्यायचं, पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे। अगर लिंबू नसेल तर तुम्हाला कोकम सुद्धा तुम्ही लावू शकता। आता दुसऱ्या बाजूने सुद्धा उरलेले लिंबू आहे त्याचा रस आपण पिळून घेऊया। छोटीशी फोड घेतलेली होती मी, जास्त मोठी नाही आहे। आता हा जो मसाला आपण घेतलेला आहे तो थोडासा ओलसर करून घ्यायचा, म्हणजे त्याची पेस्ट तयार करून घेऊया। थोडंसं पाणी ॲड करायचं आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे मसाला व्यवस्थित ह्या मच्छीला लागला जाईल। ज्या चिरा दिलेला आहे त्याच्या आतमध्ये पण व्यवस्थित मसाला जाईल। आता ही पेस्ट तयार झालेली आहे। आता हे प्रत्येक एका मच्छीला घेऊन व्यवस्थित लावून घ्यायचं, चोळून चोळून लावून घेऊया। वेगवेगळ्या फीच्या रेसिपी मी अपलोड केलेले आहेत, तर सर्वांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ते व्हिडिओसुद्धा माझे नक्की बघा आणि तशा पद्धतीने तुम्ही करून पहा। आता प्रत्येक मच्छीला अशा प्रकारे सर्व लावून घेऊया आणि हे सगळी पेस्ट लावून झाल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे। मॅरिनेट केल्यामुळे मच्छीची टेस्टसुद्धा खूप छान येते। मच्छी आता मॅरिनेट करून झालेली आहे। आपण आता अर्ध्या तासानंतर पाहूया। मच्छीला मॅरिनेट करून अर्धा तास झालेला आहे। आता कशी फ्राय करायची ते बघूया। त्यासाठी मी एक ताट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बारीक रवा अर्धी वाटी घेतलेला आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तुम्ही फक्त तांदळाच्या पिठामध्ये सुद्धा फ्राय करू शकता किंवा नुसत्या रव्यामध्ये सुद्धा फ्राय करू शकता। रवा आणि तांदळाच्या पिठामुळे मच्छी आपली एकदम कुरकुरीत आणि छान फ्राय होते। आता एक मच्छी घेऊन याला व्यवस्थित असं कोटिंग लावून घ्यायचं। आतमध्ये पण अशी व्यवस्थित लावून घ्यायची। एका प्लेटमध्ये काढून घेऊया। अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व उरलेल्या मच्छींना आपण कोटिंग करून घेऊया। एकसाथ सगळं लावून घेतलं म्हणजे फ्राय करायला पण बरं पडतं। मी अजून एका मच्छीला कशी कोटिंग करायचं ते तुम्हाला लावून दाखवते। आता सर्व कोटिंग व्यवस्थित करून झालेलं आहे। आता ही सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा करून घेऊया। सर्व मच्छीला आता कोटिंग करून झालेलं आहे। आपण आता फ्राय करण्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड करूया। फ्राय करण्यासाठी तुम्हाला फक्त थोड्या तेलामध्ये सुद्धा तुम्ही फ्राय करू शकता किंवा खूप तेलामध्ये सुद्धा एकदम भजीसारखं तळू शकता, पण एवढ्या तेलामध्ये व्यवस्थित भाजल्या जातील। आता जेवढे ह्या पॅनमध्ये बसेल तेवढीच आपण मच्छी टाकून घेऊया। 3 ते 4 आरामशीर बसतात। आपण 4 आधी फ्राय करून घेऊया। एक बाजू पहिली व्यवस्थित भाजली की मग पलटी करायचं, जेणेकरून जो काही मसाला लावलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित त्या मच्छीला टिकला पाहिजे, तर खायला त्या मच्छीला टेस्ट छान येते। एकदम कुरकुरीत आणि लालसर कलर येईपर्यंत आपल्याला ही मच्छी फ्राय करून घ्यायची आहे। मच्छी सुद्धा आपली आता फ्राय करून झालेली आहे। एकदम कलर सुद्धा बघा किती सुरेख आलेला आहे। आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेली अशाच पद्धतीने फ्राय करून घेऊया। माझी मच्छीची ही फ्राय केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, छोटीशी कमेंट करा। वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद। बांगडा फ्राय आता खाण्यासाठी तयार झालेला आहे।
हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी आवडला तर लाईक करा व्हिडिओला, आणि जेवढं तुम्हाला शेअर करता येईल तेवढा तुम्ही शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी अनोखी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.